आज तर तुम्हाला सांगतो की कुणाची भाषणच बघू वाटत नाही. एका महिन्याआधी काय भाषण करायचे सगळे लोक. पर असा हवा हात, पर तसा हात. आज तुम्ही त्या विचारावरती निवडून आलेले, आज तुम्ही त्या पवार साहेबांच्या पुरोगामी विचारामुळे निवडून आलेले. आणि जसंच मंत्रीपद आलं, हा धर मोदी. किती फरक आहे दादा. मी खोटं म्हणतोय का? हा, म्हणजे तुमच्यासारखे ज्येष्ठ लोक, म्हणजे तुम्ही काकून सोबत कुणी नसता असताना तुम्ही आशीर्वाद दिले. आणि मला सुद्धा, मला अभिमान आहे, आज मी नातू म्हणून तुम्ही मला आशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावरती आले. येवल्याची सभेचा उल्लेख महबूब भाईनी केला. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष त्या सभेकडे होतं. आणि ही परिस्थिती खरी होती की काही यंत्रणा नसताना सुद्धा तिथं लोकांचा उत्साह, तिथं लोक तिथं जमलेले आहेत. आणि आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे साठे साहेब, की आता जी दिशा आणि भूमिका काळामध्ये पवार साहेबांचं ती शैली आहे, आणि पूर्ण विचार करून त्या दिशेने तो ते ठिकाण आपले बीड जिल्ह्याला दिले आहे, बीड मतदारसंघाला दिले आहे, मधलं ठिकाण असल्यामुळे. म्हणून येणाऱ्या 17 तारखेला दुपारी 12 वाजता, आता ही खरं बघा, तुम्हाला सांगतो, सगळ्यांच्या मनात खतखत. म्हणजे मी ही भूमिका पहिला आमदार म्हणून घेतल्यानंतर मला सोशल मीडियावरती एकही कमेंट निगेटिव्ह ना, मला एकही माणसाने कुणी म्हणलं नाही की तुम्ही काय ह्या गोष्टीचा विचार करा. आणि जर दुसऱ्याचं तुम्ही परिस्थिती बघितली तर जगाच्या पाठीवरती त्यांना काय काय बोलणे द्यावं लागले. ही परिस्थिती महाराष्ट्राने सगळ्यांनी बघितली. पण आता फक्त सोशल मीडियावरती किंवा ह्याच्यावरती कमेंट्स करून चालणार नाही. आम्ही काही आमच्यासाठी बोलत नाही. आज ज्या पवार साहेबांमुळे उभा महाराष्ट्र उभा आहे, त्यांच्या पुरोगामी विचारामुळे आज महाराष्ट्र टेकलेला आहे, आज त्यांच्यासाठी आपल्याला बीडला तिथे जमायचं आहे.